कसे आहात? बरे आहात ना? आय होप सगळे बरे असाल. तर तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे. आपण ओ शोरमा ओपन केलाय. आज त्याची ओपनिंग आहे 5:30-6 वाजता. म्हणजे ॲक्च्युली 5:30चा टाईम आहे, 6 वाजतील. आपले अलिबागचे नगराध्यक्ष प्रशांत नाईक जे आहेत त्यांच्या हस्ते ओपनिंग आहे आपल्या ओहो शोरमाची. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आपल्या अलिबागमध्ये थिक्रुल नाक्याजवळ आहे. शिवाजी चौकापासून 2 मिनिटाच्या अंतरावरती आपलं ओहो शोरमाचं शॉप आहे. आता सगळ्यांना माहितीच असेल मुन्ना स्नॅक्स जे पहिलं होतं, तर त्यांच्या जागी आपण ओपन केलं आहे ओहो शोरमा. तर नक्की द्या. टोटल 70 to 80 आयटम्स आहेत ओहो शोरमाचे. वेगवेगळे सलाड्स आहेत, नंतर खूप काही आहे. सलाड्स आहे, लॉलीपॉप्स आहे, शॉर्माजमध्ये खूप व्हरायटीज आहेत. सलाड्समध्ये पण खूप व्हरायटीज आहेत. तर तुम्हाला मी दाखवीनच मेन्यू तुम्हाला सगळं. आणि रिजनेबल रेट आहेत. थोडे आहेत रेट्स 80 पासून स्टार्ट आहेत आपले शॉर्माज. पण तुम्हाला टेस्ट A1 झाला असेल सत्याच्या पूजेमुळे भीतीपासून मुक्त होतो. इच्छित संपूर्ण ऐश्वर या लोकी होऊन आणखी सत्याप्रभूतांना घरास जातो. ऋषी जे व्रत करता केले असता मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो. हे सत्य सत्याची पूजा फल दिलेले आहे. या देवाला कोणी राज, कोणी ईश्वर, कोणी सत्य देव किंवा कोणी सत्य नारायण असे म्हणतात. नाना रूपे धारण करून सर्व भक्तांची इच्छा पूर्ण असा भगवान कलियुगा सत्य होण्यासाठी जो कोणी सत्याची कथा पठण सर्व काम या ठिकाणी जातो. पाचवाध्यापनाला हरे मा
ए जय ये बेटा या आता तुम्ही दिसते फ्राय सेक्शन आहे फ्राय सेक्शन आणि फ्राय सेक्शनचा इन्चार्ज आपला हा मित्र आहे इथे टोटल 4 स्टाफ आहे आपले आणि एक मॅनेजरचे 5 स्टाफ आहे तर हा सगळं फ्राय सेक्शन सांभाळतो हे आणि हे इथे पूर्ण शॉर्माचं सेक्शन आहे हे दोघं जण शॉर्माचं बघतात हे दोघं जण फ्राईड सगळं काय बघतात आणि आता हे काय फलाफल हो रहा है इसमें. हे फलाफल म्हणून आहे व्हेज कटलेट सारखं ते फ्राय होते आणि फ्रेंच फ्राय सगळं इकडे हे होतं आणि हे त्यांच्या सॉसेजेस अँड ऑल आहे सगळं काही हा जो दिसतोय ना हा माझा स्टाफ आहे एक्सपिरियन्स स्टाफ आहे टोटली सगळ्यांना 5 ते 7 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे हे हे जे आहे 4 बोल शेफ्स आहेत आणि सगळं फ्राईड आणि शोरमा सेक्शन सांभाळतात आणि हा आपला साहिल मॅनेजर सगळं पॅकिंग आणि पैशाचं सगळं हा बघतोय ह्याच्या हातात आहे सगळं आणि आपले ते मोळे तोळे ते हे सगळे सांभाळतात आणि हा जो आहे हा मेन शेफ आहे आणि हे त्याच्या खाली पण सगळे टोटल एक्सपिरियन्स माणसं आहेत त्याच्यामध्ये भीती तुम्हाला टेस्ट तर गॅरंटीड आहे टेस्टी भेटेल सगळं काय तुम्ही एकदा व्हिजिट करा नक्की इकडे चला नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आता खूप थकून आलो हे सगळं व्यवस्थित झालं आपलं ओपनिंग बिपनिंग आणि खूपच गर्दी होती तर तुम्ही बघितलं असेल गर्दी किती होती जवळजवळ पहिल्याच दिवशी 60 to 80 kg चिकन संपलं आपलं लोकांना पसंतीत पडलं आपलं ओहो शोरमा आणि लोकांना मी विचारलं टेस्टबद्दल मला हे नीट घेताना आली व्हिडिओ कारण की खूपच गर्दी होती काही म्हणजे विचार करू शकत नव्हते एवढी गर्दी होती आमची पण अपेक्षा नव्हती की एवढी गर्दी होईल म्हणून पण खूपच झाली आणि स्कीम होती ना पहिली ऑफर होती बाय 1 get 1 तर त्याच्यामुळे खूपच लोकांनी गर्दी केलेली तर
खूपच त्याच्यामुळे मी रिव्ह्यूज घेऊ नाही शकलो, पण कधी नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये कधी मी काढीन हे की 1 महिन्यानंतर काढीन की अजून चालते का की नाही तुम्हाला सांगेन. तर तेव्हा मी लोकांचे रिव्ह्यूज घेईन हे. तर लोकांनी सांगितलं की खूपच चांगली टेस्ट आहे, खूपच मस्त वाटते लोकांना खायला. आणि एक म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे जे बाकी जे अलिबागमध्ये जे शोरमाची दुकानं होती छोटी छोटी, तिथे तर कोणच नव्हतं. म्हणजे सगळं म्हणजे असं वाटत होतं सुकसुकाट पडलेलं त्यांच्या शॉपमध्ये. एवढी आपल्या इथेच गर्दी झालेली एवढी. तर तुमच्या आशीर्वादमुळे सगळं काही तुमच्या आशीर्वाद तुमचे जे प्रेम आहे त्याच्यामुळे आज चांगली सुरुवात भेटली बिझनेसला. तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद मनापासून. आणि असंच तुम्ही प्रेम देत राहा. आपले सबस्क्रायबर प्लीज वाढवा. कोणी बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनल. असं नवीन नवीन तुम्हाला ब्लॉग्स भेटतील. सध्या आपण इंडियामध्ये आहोत, इंडियाचे ब्लॉग्स भेटतील. थोडी अडचणी येत आहेत काढायला, कारण सुट्टीला इथे तिथे सगळ्यांना भेटणं त्यामुळे ब्लॉग्स पण लेट येत आहेत माझे. प्लीज थोडं ॲडजस्ट करा. 1-1.5 महिना नंतर व्यवस्थित होईल. पण मी करतोय, ट्राय करतोय. तुम्हाला जसं अक्कलकोटला बोललेलं मी 2-2 ब्लॉग्स आणीन, तसे 2-2 ब्लॉग्स आणणार आहे तसे. तर आपलं वचन म्हणजे हे वचन, आपला शब्द म्हणजे शब्द असतो बाबा. मग तर मी करतोय तसं. तर प्लीज सहकार्य करा थोडंसं, जसं तुम्ही आत्तापर्यंत करत आलात. प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. कारण खूप जण आपले व्हिडिओज बघतायत पण सबस्क्राईब करत नाहीत. तर प्लीज सबस्क्राईब करायला काय पैसे द्यावे लागत नाही. जसं बटन दाबलं, नोटिफिकेशन ऑन केलं की झालं. काय आहे त्याच्यात? कोणते पैसे द्यावे लागत नाही. प्लीज करा, थोडंसं उपकार करा आमच्यावरती. तर थँक्यू सो मच. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मी मनापासून धन्यवाद करतो. आणि जर तुमचं भरभरून प्रेम दिल्याबद्दल पण तुमचं धन्यवाद करतो. आणि थँक्यू सो मच रिअली. हां, चला मग आपण भेटू एका नवीन ब्लॉग्समध्ये परत एकदा, पुन्हा एकदा. थँक्यू सो मच. बाय. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. ओके, बाय बाय, गुड नाईट.